नमस्कार श्रोते हो आपल्याला तर माहितीच आहे गणपती बाप्पांना दुर्वा फार फार आवडतात गणपती बाप्पांना दुर्वांची आवड कशी निर्माण झाली बरं तर यामागे एक कथा आहे तर पाहूया गणपती बाप्पांना दुर्वा का व्हाव्या व त्यांना त्या इतक्या प्रिय का आहेत अनल नावाचा राक्षस होता तो देवांना खूप त्रास देत होता देवांना होणारा त्रास बाप्पांना पाहावला गेला नाही म्हणून गणपती बाप्पांनी त्या अनल राक्षसाला गिळंकृत केले पण त्याने गणरायाच्या पोटातली उष्णता वाढली गणरायांच्या पोटात आग गड़ आग होऊ लागली गणराया गडगडा लोळायला लागले वडिलांनी म्हणजेच भगवान शंकरांनी गणरायाला माथ्यावरचा चंद्र काढून दिला पण आग शांत होईना गळ्यातील साप काढून गणरायाच्या पोटाला बांधला तरी गणरायाच्या पोटातील आग शांत होईना बरेच उपाय करून झाले काही केल्या गणरायाच्या पोटातील आग शांत होईना भगवान शंकर व माता पार्वती यांना काळजी वाटू लागली तेव्हा अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींनी एकवीस एकवीस दुर्वा गणरायाच्या डोक्यावर अर्पण केल्या तेव्हा कुठे गणरायाला शांत वाटू लागले आणि म्हणूनच गणरायाला तेव्हापासून दुर्वा फार प्रिय झाल्या जो भक्त गणरायाला दुर्वा वाहतो त्याची मनोकामना बाप्पा तात्काळ पूर्ण करतो मग वाहणार ना तुम्ही पण गणपती बाप्पांना दुर्वा दुर्वा वाहण्यासाठी गणपती बाप्पांची एकशे आठ नावांची नामावली ऐकूया ह्रीम गणेश्वरायनमहा ह्रीम गणाध्यक्षायनमहा ह्रीम गणाराध्यायनमहा ह्रीम गणप्रिया यणमहा ह्रीं गणनाथाय नमः ह्रीं गणस्वामिने नमः ह्रीं गणेशाय नमः ह्रीं गणनायकाय नमः ह्रीं गणमूर्तये नमः ह्रीं गणपतये नमः ह्रीं गणत्रात्रे नमः ह्रीं गणजयाय नमः ह्रीं गणपाय नमः ह्रीं गणक्रीडाय नमः ह्रीं गणदेवाय नमः ह्रीं गणाधिपाय नमः ह्रीं गणज्येष्ठाय नमः ह्रीं गणश्रेष्ठाय नमः ह्रीं गणप्रेष्ठाय नमः ह्रीं गणाधिराजाय नमः ह्रीं गणराजे नमः ह्रीं गणगोत्रे नमः ह्रीं गणाङ्गाय नमः ह्रीं गणदैवताय नमः ह्रीं गणबन्धवे नमः ह्रीं गणाधीशाय नमः ह्रीं गणप्रथायण ह्रीं गणप्रियसखाय नमः ह्रीं नित्याय नमः ह्रीं गणप्रीतिविवर्धनाय नमः ह्रीं गणमण्डलमध्यस्थाय नमः ह्रीं गणकेलिपरायणाय नमः ह्रीं गणाग्रन्ये नमः ह्रीं नमः ह्रीं गणगीताय नमः ह्रीं गण्याय नमः ह्रीं गणहीताय नमः ह्रीं गणोद्यताय नमः ह्रीं गणप्रीतिप्रमथनाय नमः ह्रीं गणः गन... भित्यपरायकाय नमः ह्रीं गणनायण नमः ह्रीं गणप्रौढाय नमः ह्री ह्रीं गणनाण्ये नमः ह्रीं गणपालन्तत्पराय नमः ह्रीं गणजीतये नमः ह्रीं गणगर्भस्थाय नमः ह्रीं गणप्रवणमानसाय नमः ह्रीं गणाय नमः ह्रीं गणनमस्कृत्याय नमः ह्रीं गणरक्षणकृते नमः ह्रीं गणध्यायाय नमः ह्रीं गणगुरवे नमः ह्रीं गणप्रणयतत्परायण नमः ह्रीं गणागणपरित्रात्रे नमः ह्रीं गणादिहरणोद्धरायण नमः ह्रीं गणसेतवे नमः ह्रीं गणनताय नमः ह्रीं गणकेतवे नमः ह्रीं गणाग्रगाय नमः ह्रीं गणहेतवे नमः ह्रीं गणग्राहिणे नमः ह्रीं गणा नुग्रहकारकायणमः ह्रीं गणागणानुग्रहभूमे नमः ह्रीं नमः ह्रीं गणस्तुतायणमः ह्रीं गणप्राणायणमः ह्रीं नमः ह्रीं गणवल्लभमूर्तये नमः ह्रीं गणभूतये नमः ह्रीं गणेष्टदाय नमः ह्रीं गणसौख्यप्रदाय नमः ह्रीं गणदुःखप्रणाशनाय नमः ह्रीं गणप्रथीतनाम्ने नमः ह्रीं गणाभीष्टकराय नमः ह्रीं गणमान्यायण नमः ह्रीं गणख्यातायणमः ह्रीं गणवीतायणमः ह्रीं गणोत्कटायणमः ह्रीं गणपालायणः ह्रीं गणवरायणमः ह्रीं गणगौरवदाय नमः ह्रीं नमः ह्रीं गणस्वच्छन्दगाय नमः ह्रीं नमः ह्रीं नमः ह्रीं नमः ह्रीं गणमूर्धाभिषिक्ताय नमः ह्रीं गणसैन्यपूरसराय नमः ह्रीं गुणातीताय नमः ह्रीं गुणमयाय नमः ह्रीं गुणत्रयभिविभागकृते नमः ह्रीं गुणीने नमः ह्रीं गुणाकृतिधराय नमः ह्रीं गुणशालिने नमः ह्रीं गुणप्रियाय नमः ह्रीं गुणपूर्या पूर्णाय नमः ्रीं गुणाबोधये नमः ह्रीं गुणभाजे नमः ह्रीं गुणदुर्गायणः ह्रीं गणेशायणः ह्रीं नमः अथ शत अष्टोत्तरनाम गणेशार्पणमस्तु